कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनिल अनंतवार प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण खास उन्हाळ्यासाठी पौष्टिक आणि शरीराला थंडावा देणारी, एनर्जी देणारी सत्तूच्या पिठाची रेसिपी पाहणार आहोत। या सत्तूच्या पिठापासून पौष्टिक शरबत, पौष्टिक लाडू, बरेच वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत। त्याचा व्हिडिओ सुद्धा आपण नंतर पाहणार आहोत। सत्तूचं पीठ बनवण्यासाठी 2 मोठे गंज घेतलेले आहे। एका गंजामध्ये 1 ग्लास चणा डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ, आणि दुसऱ्या मोठ्या गंजामध्ये 2 ग्लास गहू घेणार आहोत। काही जण 2 ग्लास गव्हाला 1 ग्लास चण्याची डाळ घेतात, काही जण 1 ग्लास गहू 1 ग्लास चणा डाळ घेतात, काही जण 1.5 ग्लास गहू 1 ग्लास चणा डाळ घेतात। तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता। मी 2 ग्लास गहू 1 ग्लास चणा डाळ घेतलेली आहे। गव्हामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चणा डाळीमध्ये सुद्धा पाणी टाकून दोन्ही गहू आणि चणा डाळ वेगवेगळ्या भांड्यामध्ये स्वच्छ हाताने घासून 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। 2 ग्लास गहू आणि 1 ग्लास चणा डाळ 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतलेले। यामध्ये भरपूर पाणी टाकायचं। सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे भांडे मोठे घ्यावे, कारण आपण याला 2 तास भिजवणार आहोत आणि भिजल्यानंतर चणा डाळ फुगते, त्यामुळे पाणी सुद्धा भरपूर टाकायचं आणि गंज सुद्धा मोठा घ्यायचा आहे। गव्हामध्ये आणि चणा डाळीमध्ये भरपूर पाणी टाकलेले आहे आणि भिजवून ठेवणार असल्यामुळे गंज सुद्धा मोठा घेतलेला आहे। बरेच जण याला स्वच्छ धुवून लगेच कपड्यावर सुकून ठेवतात किंवा बरेच जण धुवून लगेच कपड्यामध्ये बांधून ठेवतात। पण मी इथे गहू आणि डाळ दोन्ही सुद्धा भिजवून ठेवलेली आहे, त्यामुळे गहू आणि डाळ छान फुगते। दोन्ही गंजावर प्लेट झाकून ठेवलेली आहे। साधारण 2 तास झालेले आहेत आणि आता आपण यावरचे प्लेट काढून घेऊया। 2 तास भिजवल्यामुळे गहू छान फुगते आणि डाळ सुद्धा छान फुगते। आता भिजलेल्या गव्हामधील सर्व पाणी काढून घेण्यासाठी मी इथे चाळणी घेतलेली आहे। चाळणीवर गहू टाकून घेतलेले आहे। यावर थोडा वेळ गहू असेच ठेवायचे, जेणेकरून यामधलं जास्तीचं पाणी जे आहे ते निघून जाईल। थोडा वेळ झालेला आहे, गव्हातील पाणी सुद्धा छान निघालेलं आहे। याला बाजूला ठेवू आणि तोपर्यंत डाळ जी भिजून घेतली होती, तुम्ही पाहू शकता सुरुवातीला गंजामध्ये डाळ भिजवताना एवढीशीच होती आणि आता छान फुगलेली आहे। याला सुद्धा चाळणीवर काढून घेऊ, त्यामुळे जेणेकरून यातील जास्तीचं पाणी निघून जाईल। थोडा वेळ झाला, मी एक प्लेट घेतली, त्यावर कॉटनचा कपडा घेतलेला आहे। या कॉटनच्या कपड्यामध्ये आपण गहू बांधून घेणार आहोत। चाळणीवरच्या गव्हातील पाणी निघाल्यानंतर या कॉटनच्या कपड्यावर टाकून घेतलेले आहे आणि घट्ट बांधून ठेवायचे। बरेच जण गव्हाला नुसतं धुवून कपड्यामध्ये बांधून ठेवतात, पण मी इथे गव्हाला 2 तास सुरुवातीला भिजवून घेतले, त्यामुळे गहू छान फुगलेले आहे आणि आता याला कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून साधारण 2-3 तास पुन्हा झाकून ठेवणार आहोत। ज्याप्रमाणे गहू बांधले त्याप्रमाणेच अजून एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे। त्यावर जी आपण चण्याची डाळ भिजवून घेतली होती, चाळणीवर काढून घेतली, त्यामधलं पाणी झिरपलेलं आहे आणि ती डाळ या कॉटनच्या कपड्यामध्ये टाकून पुन्हा घट्ट बांधून ठेवणार आहोत। याला बांधायचं कारण म्हणजे गहू छान मुरतात आणि जेव्हा आपण खलबत्त्यामध्ये कुटू त्यानंतर त्यावरची साल सहजतेने निघते। साधारण 2 तास झालेली आहे। गहू आणि डाळ दोन्ही कपड्यामधून बांधलेलं काढून घेणार आहोत आणि याला थोडंसं अर्धवट सुकून घेणार आहोत। पूर्वीच्या काळातील लोक या गव्हाला खलबत्त्यामध्ये किंवा उखळामध्ये कुटून त्यावरची एक्स्ट्राचा जो कोंडा असतो तो काढून घेत होते। गव्हाचा कोंडा कसा काढायचा ते माझ्या गव्हाच्या खीरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे। तुमची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तो व्हिडिओ सुद्धा पाहू शकता। साधारण 4-5 तास झालेले अर्धवट गहू आणि डाळ दोन्ही सुकून घेतलेले आहे। याला कढईमध्ये टाकून मीडियम गॅसवर भाजून घेऊ। तुमच्याकडे उखळा असेल तर तुम्ही या गव्हाला कुटून त्यावरची जास्तीचा जो कोंडा असतो ते काढून पाकडून सुद्धा नंतर भाजू शकता। मी असेच गव्हाला भाजून घेतलेले आहे आणि हे गहू भाजायला 30 ते 40 मिनिटं तर लागतात। गहू भाजले गेले की नाही हे कसं समजायचं, तर गहू भाजल्यानंतर तडतड असा आवाज यायला लागतो, तेव्हा हे गहू भाजून तयार आहे असं आपण समजू शकतो। गहू भाजल्यानंतर आता तुम्ही जो आवाज ऐकला तशा पद्धतीने आवाज येतो आणि मीडियम गॅसवर गहू भाजल्यामुळे छान खमंग भाजल्या जातात आणि करपत सुद्धा नाही। साधारण 30 ते 40 मिनिटं झालेली आहे। गव्हाला आपण भाजत आहोत आणि पहिल्यापेक्षा गव्हाचा रंग सुद्धा बदललेला आहे। या स्टेजवर गॅस बंद करून घेऊया। हे सर्व मिश्रण परातीमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊ। ज्याप्रमाणे आपण गहू भाजून घेतले त्याचप्रमाणे कढईमध्ये मी अर्धवट सुकून घेतलेली चणा डाळ टाकलेली आहे। ही सुद्धा मीडियम गॅसवरच भाजायची आहे। बरेच जण चणा डाळीसोबतच वेगळे फुटाणे किंवा डाळवा सुद्धा यामध्ये भाजून टाकत असतात। तुम्हाला आवडत असल्यास ते सुद्धा तुम्ही टाकू शकता। त्याचे प्रमाण म्हणजे वर लिहिल्याप्रमाणे सुद्धा घेऊ शकता किंवा 2 ग्लास गव्हासाठी 1 ग्लास चणा डाळ घेतलेली आहे आपण, त्यासोबतच अर्धा ग्लास फुटाणे किंवा डाळवा सुद्धा टाकू शकता। थोडा वेळ झालेला आहे,
पाहू शकता पहिल्यापेक्षा डाळीचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता या स्टेजवर भाजलेली चणा डाळ मी दुसऱ्या ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेली आहे. 3 चमचे जिरे कढईमध्ये टाकून घेतलेले, याला सुद्धा खमंग भाजून घेणार आहोत. खूप जास्त वेळ लागत नाही याला भाजायला, अगदी 1-2 मिनिटामध्ये भाजले जाते. बरेच जण यामध्ये विलायची सुद्धा टाकतात, काही जण जायफळ सुंठ सुद्धा टाकतात. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ते सुद्धा टाकून घेऊ शकता, पण मी इथे फक्त जिरे टाकून भाजून घेतलेले आहे. आणि याला सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजून घेतलेले गहू थंड झालेले आहेत, त्यामध्ये डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि यामध्ये आता जे जिरे भाजून घेतले ते सुद्धा आपण टाकून घेऊया. तुमच्याकडे आवडत असेल तर तुम्ही 10-15 भाजलेल्या विलायच्या, थोडीशी सुंठ, थोडीशी जायफळ टाकून घेऊ शकता. सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. याला गिरणीमधून दळून आणावं किंवा मिक्सरमधून अगदी बारीक फिरून घ्यावं आणि पुन्हा चाळणीने चाळून घ्यावं. सर्व मिश्रण मी गिरणीमधून दळून आणलेलं आहे. बरेच जण सत्तूचे पीठ खास उन्हाळ्यासाठी बनवत असतात, तुम्ही कधीही वापरू शकता. सत्तूचे पीठ आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते, त्यामुळे याचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. या सत्तूच्या पिठापासून शरबत, लाडू, तिखट सत्तू पीठ असे बरेच वेगवेगळे पदार्थ बनवतात. ते सर्व पदार्थ कसे बनवावेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.